नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाई मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण ब्रॉकेट कुर्तीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत। याकरता इथे 1.5 मीटर फॅब्रिक घेतलं। फॅब्रिकची उंची 47 इंच आहे। तर हे जे आहे आपलं बोटनेक कुर्ती असणार आहे। तर याकरता जी सर्व मेजरमेंट आहेत ती साईडला दाखवलेली आहे, त्याप्रमाणे आपण कटिंग करणार आहे। तर शोल्डरसाठी 7 इंचावरती मार्किंग केलं, त्यानंतर आर्महोलसाठी 7 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि सरळ रेष आखून घेतली। त्याचबरोबर चेस्टचा जो पार्ट आहे तो आपल्याला या लाईनवरती घ्यायचा आहे। तर चेस्ट जी पण आहे तिला भागिले 4 करून घ्या। तर इथे 9.5 इंच घेतलेली आहे मी, 2.5 भागिले 4 करून 9.5 इंच प्लस 2 इंच याच्यामध्ये मार्जिन ॲड करून 11.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे। त्याचबरोबर तिथूनच खाली आपल्याला 7.5 इंचावरती अजून एक मार्किंग करायचं आहे, जे की वेस्टचं मार्किंग असेल। वेस्ट आहे इथे 36 इंच, भागिले 4 करून 9 अधिक 2 असं 11 इंचावरती मार्किंग केलं। त्यानंतर तिथूनच खाली आपल्याला जे साईड कट आहे त्याच्यासाठी मार्किंग करायचं आहे। तर तिथून खाली साधारण मी इथे 8.5 इंचावरती मार्किंग करणार आहे। 7.5 इंचावरती मार्किंग केलं तरीही चालणार आहे। तर ही आहे 42 इंच, भागिले 4 करून 10.5 इंचावरती मार्किंग केलं प्लस 2 इंच याच्यामध्ये मार्जिन। तर अशा पद्धतीने मार्किंग केलं। पूर्ण उंची कुर्तीची किती ठेवायची ते पाहूयात। तर 47 इंच कापडाचा पन्ना आहे, तर 44 इंच कुर्ती रेडी असेल। 46 इंच मी इथे 2 इंच याच्यामध्ये मार्जिन घेतलेली आहे, म्हणजे 44 इंचाची जी आहे आपली कुर्ती तिथे रेडी असणार आहे। 10.5 इंचावरती परत मार्किंग करून घेतलं। आता हे सर्व पॉईंट्स आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे आहेत। तर सुरुवातीला चेस्टपासून वेस्ट आणि त्यानंतर हिपपर्यंतचं मेजरमेंट असे पॉईंट्स कनेक्ट करून घेऊयात। इथे तुम्ही स्केलचा यूज केला तरीही चालणार आहे किंवा टेपच्या मदतीने मार्किंग करून घेतलं तरी चालेल। पूर्ण पार्टमध्ये 2-2 इंचाची मार्जिन जे आहे घेतलेली आहे आणि मार्जिनची देखील मार्किंग आपण इथे करून घेतलेली आहे। आता फ्रंट आर्महोलसाठी 1 इंच आणि बॅक आर्महोलसाठी आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे। इथे 1.5 मीटर कापडामध्येच आपण इथे कुर्तीची कटिंग करणार आहोत। अशा पद्धतीने आर्महोलचा सेंटर करून घेतल्यानंतर कर्व स्केलचा यूज करून आपल्याला कर्व स्केल जी आहे ती परफेक्टली इथे फिक्स करायची आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला कुर्ती कशी शिवायची, कुर्तीचे जे कट्स आहेत कसे फोल्ड करायचे हे सर्व दाखवलेलं आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका। त्यानंतर आता हा भाग, तर इथे आपल्याला जे नेक पॅटर्न आहेत ते कॅनव्हास पेपरवरती आपण कट करणार आहे, पण एक साधारण अंदाज येते 4.5 इंच आपण इथे मार्किंग करून घेणार आहे। 4.5 इंचावरती हे पहा आणि अशा पद्धतीचा आपल्याला एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आणि तिथे बोटनेकचा शेप द्यायचा आहे। तर सुरुवातीला आधी आपण केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घेऊ। पहिल्यांदा बॅक पार्टची कटिंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जो फ्रंट पार्ट आहे त्याची कटिंग करून दोन्ही पार्ट सेपरेट करून घेऊयात। व्यवस्थित मार्किंग करून झालेलं आहे। सेम याच पद्धतीने जे अस्तरचं फॅब्रिक आहे त्याची कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला। व्यवस्थित असे दोन्ही पार्ट्स जे आहेत ते उलटे ठेवून घेतलेत मी व्यवस्थित आणि टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून मार्किंग जी आहे ती दोन्ही साईडला उठणार आहे। व्यवस्थित मार्किंग दोन्ही बाजूंनी मार्किंग डार्क करून घ्यायची। जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे। यामध्ये सर्व जी तुम्हाला कटिंग आहे, स्टिचिंग आहे, डिटेलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे। आता कॅनव्हास पेपर घेतलेला आहे मी, हे पाहू शकता। तर कॅनव्हास पेपर जो आहे त्याची एका बाजूला जी असते पेस्टिंग असते आणि एका बाजूला जो खरखरीत भाग येतो त्या बाजूला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे। जो गुळगुळीत भाग येईल त्या बाजूने ग्लू असतो। 7 इंच रुंदीचा इथं मी घेतलेला आहे कॅनव्हास पेपर। अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर सेंटरच्या बाजूने फोल्ड करून घेतला। त्यानंतर अशा पद्धतीने 4.5 इंच गळारुंदी घेतलेली आहे। बोटनेक बनवणार आहोत, त्याचनंतर खाली 4.5 इंच परत एक मार्किंग करून घ्यायचं व्यवस्थित असं। चौकोन आखून घ्यायचा किंवा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा। कोपऱ्यातून 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे बोटनेकसाठी। इथे तुम्ही कर्व स्केलचा देखील यूज करू शकता आणि व्यवस्थित असा बोटनेकचा जो आकार आहे तो देऊन घेऊ शकता किंवा फ्री हँड देखील मार्किंग केलं तरी चालणार आहे। तर इथे मी स्केल ठेवून घेतली आणि बोटनेकचा शेप जो आहे तो देऊन घेतलेला आहे। साईडने साधारण 1 इंच ते 1.5 इंचापर्यंत तुम्ही मार्जिन जे आहे ठेवू शकता, पूर्ण जो गळ्याचा भाग आहे त्याकरता। केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घेऊ। फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही पार्टची आपल्याला सेम याच पद्धतीने कॅनव्हास पेपरवरती कटिंग करायची आहे।
बॅक साईडला देखील आपण बोटनेक बनवणार आहोत. वरचा भाग मी इथे कट केलेला नाही कॅनव्हास पेपरचा. तर अशा पद्धतीने हा जो कॅनव्हास पेपर आहे तो आपल्याला जो अस्तरचा पीस असेल अस्तरमधून कट झालेला त्यावरती आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अस्तरचं फॅब्रिक घेतलं, परफेक्ट मार्किंग करून घेतलेली आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायची. आता कॅनव्हास पेपर कसा पेस्ट करायचा हे पाहूयात. तर खाली मी फॅब्रिक घेतलेलं आहे अस्तरचं. खालची जी बाजू आहे ती ग्लूची बाजू आहे, म्हणजे अस्तरवरती जी बाजू ठेवलेली आहे ती ग्लूची बाजू आहे आणि वरती इस्त्रीच्या वरती बाजू जी आहे ती खरखरीत बाजू असेल. तर व्यवस्थित इथे इस्त्री जी आहे ती तुम्हाला लो हीटवर ठेवायची आहे. हाय हीटवर इस्त्री ठेवायची नाही आहे. लो हीटवर ठेवून व्यवस्थित हा पार्ट प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस करून घेतल्यानंतर साईडने जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करायचं आहे. तर साधारण 1 ते 1.5 इंचापर्यंतच तुम्ही इथे फॅब्रिक ठेवायचं, जेणेकरून नेकचा जो पॅटर्न आहे व्यवस्थित फोल्ड होईल. अशा पद्धतीने आतमध्ये फॅब्रिक टर्न करून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित इस्त्री फिरवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला पूर्ण जे आहे हा नेक पॅटर्न स्टिच करून घ्यायचा आहे. सेम या पद्धतीने बॅक नेक पण रेडी करायचा. आता याचा सेंटर करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपण स्टिचिंगकडे वळूयात. तर इथे अशा पद्धतीने अस्तरचं फॅब्रिक घेतलं, मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, खालच्या बाजूने मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे आणि अस्तरचं फॅब्रिक पण घेतलेलं आहे. अस्तरच्या फॅब्रिकवर देखील मी सेम मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर अस्तरचं फॅब्रिक जे आहे अटॅच करून घ्यायचं आहे. हे अटॅच कसं करायचं हे देखील मी मशीनवर दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे पाहू शकता तुम्ही कुर्तीची जी आहे मेन साईड घेतली आहे. मेन बाजूने किंवा सरळ जे फॅब्रिक आहे तिथून आपण अस्तर अटॅच करणार आहे. सरळ बाजूला कुर्ती ठेवली, त्यावरती अस्तर ठेवलं आणि आमोल पार्ट जो आहे ते स्टिच करून घेणार आहे आपण इथे पहिल्यांदा. इथे पाहू शकता तुम्ही, कारण आपली जी कुर्ती आहे कुर्ती स्लीवलेस असणार आहे. तर अशा पद्धतीने फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही आपण अस्तर रेडी करून घेतले आहे. अस्तर लावून आर्मोल जे आहेत रेडी झालेले आहेत इथे. आता कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर सरळ बाजूला कुर्ती घ्यायची, कुर्तीची सरळ बाजू घ्यायची आहे आपल्याला आणि सेंटर करून घ्यायचा. त्याचबरोबर अशा पद्धतीने नेकचा पॅटर्न आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तरी पहा कुर्तीचा सेंटर करून घेतला. त्यानंतर आता या पार्टवरती आपल्याला कॅनव्हास पेपर असा ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे हा पार्ट आपल्याला. सर्व बाजूंनी पिन्स लावून घ्यायचे आहे, जेणेकरून कुठेही गळ्याचा जो भाग आहे तो मूव्ह होत नाही आणि गळ्याचा जी आकार किंवा फिनिशिंग जी आहे ती खूप छान येते. आता दोन्ही जे नेक पॅटर्न आहेत ते रेडी करून घ्यायचे. पिन्स लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला कसं स्टिच करायचं ते पाहायचं. तर हे आपण मशीनवर कसं स्टिच करायचं हे देखील बघणार आहे. तर बॅक पार्ट देखील मी अशाच पद्धतीने व्यवस्थित पिन लावून सिक्युअर करून घेतलेला आहे. दोन्ही साईडला आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे बघा व्यवस्थित सेंटरच्या बाजूने जी मार्किंग केलेली आहे तिथून स्टिच करायची आहे. हे पहा इथपर्यंत कॅनव्हास पेपर जो आहे तिथपर्यंत. कॅनव्हास पेपरच्या एकदम 1/4 इंच म्हणजे खूप छोटासा भाग जो आहे इथे आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित गळ्याच्या बाजूने व्यवस्थित मशीन फिरवून घ्यायची आहे. बिगिनर्ससाठी स्पेशल आहे, ज्यांना कॅनव्हास पेपर कसा लावायचा किंवा कॅनव्हास पेपरवर नेक कटिंग करता येत नाही त्यांच्यासाठी स्पेशल असेल. त्यानंतर आता दुसऱ्या बाजूने गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा. आता एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा कुठेही इथे शिलाई कट झाली नाही पाहिजे, या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा फॅब्रिकची कटिंग करायची. सेम याच पद्धतीने जो बॅक पार्ट आहे तो देखील रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही बोटनेक कुर्ती जी आहे जी की ट्रेंडमध्ये आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तर हे पहा छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आहेत. कुठेही शिलाई कट नाही झाली पाहिजे आणि गळा जो आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आतल्या बाजूला टर्न झाला पाहिजे. आकार बदलता कामा नाही गळ्याचा. कट्स करून घेतले. फॅब्रिक आतल्या बाजूला करून घेऊयात किंवा कॅनव्हास पेपर आतल्या बाजूला करून घ्यायचा आहे. सुंदर आणि छान अशी फिनिशिंग जी आहे इथे गळ्याला आलेली आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करून वरच्या बाजूने टॉप स्टिचेस आपल्याला करून घ्यायचे आहेत पूर्ण फॅब्रिकवरती. टॉप स्टिचेस आपल्याला फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्टवरती करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता त्यानंतर हा जो आहे बॅक पार्ट आहे तो देखील आपण अशाच पद्धतीने रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो फ्रंट पार्ट असेल त्यासाठी आपण अशा पद्धतीची कोयरीचा आकार जो आहे तो बनवून घेतलेला आहे. हा आकार आपल्याला परत पेस्ट करून घ्यायचा आहे अस्तरच्या फॅब्रिकवरती. त्यानंतर आपण फ्रंट पार्टमध्ये ही जी कोयरी आहे याचा पॅटर्न बनवणार आहे. तर हे बघा बरोबर डाव्या साईडला मी ही कोयरी जी आहे ॲडजस्ट करून घेतलेली आहे, फिक्स केलेली आहे. आता हे इथे आपण
व्यवस्थित ठेवलेली आहे फ्रंट साईडला डाव्या हाताला, आणि जो आतला भाग आहे किंवा आतला आकार आहे तो मी शिवून घेतला आहे व्यवस्थित. आता काय करायचं आहे, कात्रीने आपल्याला हा जो मधला पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. स्टिच केल्यानंतर मधला पार्ट मी कट करून घेतला. आता व्यवस्थित कॅनव्हास पेपर जो आहे आतल्या बाजूला टर्न करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यापूर्वी छोटे छोटे कट्स देखील लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा पार्ट व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तयार होईल. टॉप स्टिचेस करून घ्यायचे आहेत. सुंदर असा छान बोटनेक इथे तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीची मल्टी कलर नॉट मी इथे घेतलेली आहे, आणि या प्रत्येक नॉटमध्ये मी 2-2 मोती जे आहेत अटॅच केलेले आहेत किंवा आतमध्ये टाकून घेतलेले आहेत. या नॉट मी व्यवस्थित कोयरीच्या भागामध्ये लावून घेतलेल्या आहेत, आणि छान अशी कुर्ती जी आहे आपली इथे तयार झालेली आहे. दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवायचे आता बॅक आणि फ्रंट पार्टचे. शोल्डर अटॅच करून घ्यायचे. त्यानंतर हिपचा जो पार्ट आहे तिथपर्यंत आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे. कुर्तीला फिटिंग करून घ्यायची आहे. हे पहा, सुरुवात आपण आमोल साईडपासून केलेली आहे, तर इथून आपण हिपचा जो पार्ट आहे तिथपर्यंत व्यवस्थित कुर्तीला फिटिंग करून घ्यायची. आता आपल्याला परत कुर्ती फिरवून घ्यायची आहे आणि रिव्हर्स टिप घ्यायची आहे, जी की आपली वरपर्यंत असणार आहे. या व्हिडिओमध्ये डिटेल कुर्तीची स्टिचिंग मी दाखवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित कुर्तीला फिटिंग करून घेतली. आता कुर्तीचे साईड कट कसे फोल्ड करायचे, तर जेवढं आपण मार्किंग केलेलं होतं मार्जिनचं त्या पद्धतीने आपल्याला जे कुर्तीचे कट आहेत ते फोल्ड करायचे. तर सुरुवातीला आधी मी बॉटमचा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घेणार आहे. इथे तुम्ही आधी साईड कट फोल्ड करून नंतर शेवटी बॉटम फोल्ड केला तरी देखील चालणार आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचं, त्यानंतर डबल म्हणजे 2 वेळा कुर्तीचा जो कट आहे तो फोल्ड करून घ्यायचा, आणि आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे इथपर्यंत, जिथपर्यंत आपली फिटिंगची मार्किंग आहे. तर हे बघा, व्यवस्थित मी पकडून घेतलेलं आहे आणि स्टिच केलेलं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने स्टिच जी आहे ती आडवी करून घ्यायची. सेम याच पद्धतीने आता दुसरी साईड आहे, दुसऱ्या साईडची देखील कट आपल्याला बनवून घ्यायचा आहे. कुर्तीचे साईड कट बनवणं खूप साधं आणि सोपी पद्धत आहे. पाहू शकता तुम्ही, अगदीच कमी वेळेत आणि छान फिनिशिंगमध्ये कुर्तीचे साईड कट बनवलेत आपण. इथे आल्यानंतर हे पहा, अशी मार्किंग करून आपल्याला आडवी जी आहे स्टिच करून घ्यायची, आणि इथे 2 वेळा स्टिच करायचं, जेणेकरून साईड कट्स जे आहेत ते ओपन राहणार नाहीत. अशा पद्धतीने दुसरा पार्ट देखील किंवा दुसरी साईड देखील बनवून घ्यायची आहे कुर्तीच्या साईड कटची. तर मैत्रिणींनो, इथे तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी कुर्ती जी आहे, बोटनेक कुर्ती आपली तयार झालेली आहे. हा अशा पद्धतीचा पॅच दिसतो. फिनिशिंग छान आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. I remember the days, always at the same place, the same people every day. I will never forget